सत्ता संघर्षाचा महाफैसला। की आमच्या सगळ्यांच्या एकच लक्ष्य आहे की सावंतवाडीला सुंदर आणि विकसित करायचं आहे। आता आम्ही वेगवेगळे पार्टीज नाही आहे, आम्ही नगरपालिकाची ऑफिस आहे आणि ते आम्ही काम करून दाखवणार। आता बाकी काही विषय राहिले नाही आहे। मॅडम म्हणणार की मोती तलाव आमचे सावंतवाडीची शान आहे आणि ते आम्ही अजून सुंदर करून दाखवणार आहे आणि ते आपले सावंतवाडीचे लोक बघणार। आम्ही पण आता पण म्हणत आहे की मी सावंतवाडीमध्ये अजून फिरणार आहे। मी ते निवडणुकीच्या निमित्ताने मी खूप लोकांना भेटले आणि खूप लोकांनी आशीर्वाद दिलं, प्रेम दिलं आम्हाला। मला ते परंपरा सुरू ठेवायची आहे, लोकांची भेट मला अजून घ्यायची आहे आणि ते जे त्यांची समस्या आहे ते जर मला सोडून द्यायची आहे ते आम्ही करणारच आहे। आणि जे हॉस्पिटलचा विषय आहे आम्हाला माहिती आहे ते खूप गरजेचं आहे, तर त्याच्यावर आम्ही खूप ध्यान देणार आहे। आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी, रवींद्र चव्हाणजी, पालकमंत्री नितेश राणेजी सगळे आमचे पाठी आहे आणि मी सर्वप्रथम राजेसाहेब, राणीसाहेब, युवराज आणि माझे आईबाबांना धन्यवाद करते, कारण त्यांनी मला खूप साथ आणि प्रेरणा दिली आहे। आणि आज मी जे हे निवडणूक लढले आहे ते माझे जे राजघराण्याची परंपरा आहे, त्यांनी जे लोकसेवासाठी काम केलं आहे तेच लोकसेवाच्या परंपरा मी पुढे घेऊन जाणार आहे।